हेलो गाईज, वेलकम टू यूपीडी एज्युकेशन. गाईज, पेट म्हणजे पीएचडी एंट्रन्स टेस्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना नेट, सेट आणि जीआरएफ हे न देता पीएचडी करायची असते त्यांसाठी युनिव्हर्सिटी पेट हे ऑप्शन अवेलेबल केलेलं असतं. म्हणजेच पेट एंट्रन्स क्लिअर करून तुम्ही रिसर्चमध्ये जाऊ शकता. तर गाईज, या पेट एक्झामचं एक अपडेट आहे ते आपण पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट, सेट आणि पेट यांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि गाईज, आपले यूपीडी एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला जॉइन करा जेणेकरून कुठलंही अपडेट असेल, कोणती पीडीएफ असेल ते तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. आता हे बघायच, आपण डायरेक्टली युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर जाऊया आणि तिथे डायरेक्ट अपडेट पाहूया. तर तिथनं मी वेबसाईटवरून एक पीडीएफ डाउनलोडिंग केलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता ही पीडीएफ कशा संदर्भात आहे हे तुम्ही पाहिलंच असेल. एक्सटेन्शन रिगार्डिंग ऑप्शन फॉर चेंज ऑफ रिसर्च सेंटर, म्हणजे तुम्हाला रिसर्च सेंटर चेंज करण्यासाठी एक ऑलरेडी डेट त्यांनी अनाऊन्स केली होती. ही डेट काय झाली, एक्सटेंड झाली आहे. आता एक्सटेंड कुठपर्यंत आहे, रेपा 17 ऑक्टोबर 2021 पर्यंत ती काही एक्सटेंड झालेली आहे. पहिली डेट होती 1/10/21 पर्यंत. आता ही डेट 17 पर्यंत आहे. म्हणजेच तुम्हाला जर तुम्ही पेट एंट्रन्स क्लिअर झाले असताल, पेट एंट्रन्स क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला रिसर्च सेंटर निवडायचं असतं किंवा आधी निवडलेलं असाल तुम्ही, पण त्याला आता चेंज करू शकता. त्यांनी तशी मुभा दिलेली आहे, म्हणजेच त्यांनी ते ऑप्शन तेव्हा अवेलेबल करून दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार, कोविडच्या वातावरणानुसार, म्हणजे कुठं कोविड कमी आहे, कुठे जास्त आहे, किंवा तुम्ही जिथं तुम्हाला कन्व्हिनियन्स असेल तिथलं सेंटर निवडू शकता आणि तुमची पीएचडी क्लिअर करू शकता. आता काही एकदम बेसिक गोष्ट ही, तुम्ही चेंज केल्यानंतर अनेक गोष्टी असतात पीएचडीसाठी, पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीएचडीचं सेंटर हे तुम्हाला निवडण्याचं इथं ऑप्शन भेटलेलं आहे. ॲज पर ॲज पॉसिबल तुम्हाला निवडायचं असेल, दुसरं घ्यायचं असेल, कोणतेही सेंटर घेऊ शकता. जर कुठलंही चेंज करायचं नसेल, पुन्हा सांगल, कुठलंही चेंज करायचं नसेल तर हे नोटीस इग्नोर करा. तुम्ही जे पेट एक्झाम फॉर्म भरताना जे रिसर्च सेंटर निवडलं होतं तेच कंटिन्यू राहील, जर तुम्ही चेंज केलं नाही तर. आणि चेंज केलं तर आत्ता जे चेंज करताल ते फ्युचरसाठी तुमचं सेंटर हे राहील, लक्षात ठेवा. चेंज नसेल करायचं, नका करू. जर तुम्ही निवडलेलं सेंटर हे तुम्हाला योग्य वाटत असेल, चेंज करू नका. कारण मागच्या वेळेस मला बऱ्याच विद्यार्थ्यांनी विचारलं, सर चेंज करणं कंपल्सरी आहे का? तर येस, कंपल्सरी नाही आहे. ते तुम्हाला वाटत असेल आपण सेंटर चुकीचं निवडलं किंवा आपण दुसरं निवडायला हवं होतं, त्यानुसार तुम्ही चेंज करू शकता. आणि चेंज करताना त्यांनी ज्या सेंटरला जिथं पीएचडीच्या वॅकन्सी सब्जेक्ट वाईज अवेलेबल आहेत ते पहा आणि त्यानुसार तुम्ही चेंज करा तुमचं सेंटर. तर काहीच हे होतं नोटीस आजच माझ्यापर्यंत पोहोचलं आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवलंय. तर थँक्यू सो मच.